नमस्कार. वसई किचनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहूया घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने सहजरित्या बनविता येईल अशी चिकन बिर्याणी. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. चिकन बिर्याणी बनविण्यासाठी लागणारे साहित्य: चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 20 मिनिटं पाण्यात भिजत घातलेले. बारीक चिरलेला कांदा. हा कांदा एक कांदा मी फ्राय करून घेतलेला आहे सजावटीसाठी. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, दही मॅरिनेशनसाठी, एक बटाटा घेतलेला आहे इथे, बारीक चिरलेलं टोमॅटो, मनुका आणि काजू, धने पावडर, जिरे पावडर, घरगुती मसाला, हळद पावडर, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, गरम मसाला, आखं जिरं आणि मीठ. तेल आहे, रोज वॉटर, केवडा वॉटर, सजावटीसाठी केशर आहे हे, बटर आणि साजूक तूप. आखा गरम मसाला आहे. याच्यात तेजपत्ता, दालचिनी, हिरवी वेलची, लवंग, काळा मिरी आणि चक्री फूल. आता आपण मोठ्या बाउलमध्ये मॅरिनेशनसाठी चिकन घालूया. त्यामध्ये टोमॅटो घालूया. आलं लसूण पेस्ट, उभ्या हिरव्या मिरच्या, घरगुती मसाला आणि हळद पावडर, धने पावडर आणि जिरे पावडर, दही, भरपूर असं दही आणि चवीनुसार मीठ घालूया. 1 टीस्पून जवळजवळ. आता हे आपण मिक्स करून घेऊया. एक लिंबूचा रस्सा ह्यामध्ये घालूया. आणि हाताने चांगलं एकत्र करून घेऊया. संपूर्ण मसाला चिकनला लागला पाहिजे. चांगलं मिक्स केलेलं आहे. आता हे आपण कमीत कमी अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता आपण हे भातासाठी पाणी ठेवलेलं आहे. त्यात आपण थोडंसं जिरं घालूया. भात सुट्ट राहिला पाहिजे म्हणून थोडंसं 1 टीस्पून तेल घालूया. आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि हे झाकण देऊन ठेवूया. आपण भातासाठी आता पाणी ठेवलेलं आहे. आता ह्या दुसऱ्या गॅसवर आपण पातेल्यामध्ये हे कांदा फ्राय केलेला ते तेल घेतलेलं आहे मी. 1 चमचा तेल आणि 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये अख्खा जिरं घालूया, तेजपत्ता आणि हे खडा मसाला आणि चांगलं परतून घेऊया. त्यामध्ये कांदा घालूया. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मीठ घालूया. भातासाठी आपलं ठेवलेलं पाणी उकळलेलं आहे. त्यात आपण भिजलेले तांदूळ घालूया. आता हे तांदूळ आपण शिजवून घेऊया. आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. आपण गॅस मीडियमच ठेवलेला आहे. मॅरिनेट केलेला आपण चिकन घालूया.
मॅरिनेटेड चिकन चांगलं एकत्र करून घेऊया, कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक बटाटा चिरून घातलेला आहे. थोडासा पाणी घालूया आणि झाकण देऊन 10-12 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर ठेवूया. आपला भात इथे चांगला शिजत आलेला आहे. भात मोकळा होण्यासाठी आपण अर्ध्या लिंबूचा रस्सा टाकूया. भात 70-75% शिजलेला आहे. हा पूर्ण शिजवायचा नसतो. आता आपण गॅस बंद करूया. हा भात आता चाळणीत घालूया. चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. काजू आणि मनुका घालूया. गरम मसाला पावडर आणि कोथिंबीर घालूया आणि चांगलं मिक्स करून अजून 2 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवून घेऊया. आता पाहूया 2 मिनिटांनंतर आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. थोडासा रस्सा आहे याच्यामध्ये. आता आपण तळलेला कांदा घालूया. काजूचे तुकडे घालूया. चांगली कोथिंबीर घालूया. गॅस बंद करून आपण भाताचा आता थर लावून घेऊया. भाताचा एक थर लावलेला आहे. पुन्हा एकदा आपण तळलेला कांदा घालूया. कोथिंबीर, काजूचे तुकडे आणि त्यावर पुन्हा एकदा असा अलगद भाताचा थर देऊया. भाताचे थर लावून झालेले आहेत. आता सजावटीसाठी तळलेला कांदा घालूया. कोथिंबीर, काजू आणि मनुका घालूया. हा खायचा रंग आहे. थोडं पाण्यामध्ये मिक्स करून घालूया. रोज वॉटर आहे. ह्याने चांगला सुगंध येतो बिर्याणीला. केवडा वॉटर 1 चमचा. आता आपण सुरी घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित करूया. बटर घालूया. आता केशर मिश्रित दूध आहे ते घालूया आणि झाकण देऊया. आता आपण बाजूला गॅसवर पॅन ठेवलेला आहे. बारीक गॅसवर त्यावर आपण हे टोप ठेवूया आणि झाकण देऊन त्यावर हे असं ह्या प्रकारे वजन देऊन 15-20 मिनिटांसाठी ठेवून देऊया. 20 मिनिटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करूया. ही पहा आपली चांगली मस्त बिर्याणी रेडी आहे. भात खूप चांगला मोकळा झालेला आहे ना. सहज आणि सोपी बिर्याणीची रेसिपी. धन्यवाद. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा
आणि वसई किचनच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करा.